बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. उद्योग मंत्री उदय सामंतांनी कुडाळत मोठी घोषणा केली आहे. आमदार निलेश राणेंना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी ही घोषणा केली. आणि मी नेहमी सांगतो, ज्याचा उल्लेख निलेशजींनी या ठिकाणी केला, की ते महाराष्ट्रावर काही बोलू देत, ते पुण्या मुंबईवर काही बोलू देत, पण शेवटी येतात सिंधुदुर्गावर. आणि सिंधुदुर्गात आले की कुडाळ मालवणला नक्की काय मिळणार आहे हे देखील ते मला विचारून जातात किंवा शिंदे साहेबांना विचारतात. पण मी परवाच माननीय निलेश राणे साहेबांना एक ग्वाही दिलेली आहे, ज्याचा उल्लेख जाहीरपणाने या ठिकाणी मी करतो. मी निलेश राणे साहेबांना सांगितलं की माझ्याकडे MIDCतनं मला तुम्हाला 50 कोटी रुपये द्यायचे आहेत. त्या 50 कोटी रुपयामध्ये कशा पद्धतीनं रचना करायची आहे हे तुम्ही ठरवा. निलेशजी सांगतील त्या 50 कोटीवर त्यांचा मित्र म्हणून, उद्योग मंत्री म्हणून मी सही करणार आहे. हे देखील बक्षीस नाही, हे देखील सहकार्य आज मी निलेशजींना इथं करणार आहे. आणि मला असं वाटतं की निलेशजी हल्ली एखाद्याला चांगल्या पद्धतीनं, त्याला आपण काय म्हणतो, हरभऱ्याच्या झाडावर चढवतात. पण एकनाथ शिंदे साहेबांचा मी स्वभाव तुम्हाला सांगितला. जेवढं प्रेम एकनाथ शिंदे साहेबांचं माझ्यावर आहे त्याच्यापेक्षा कंकणभर जादा हे निलेश राणेंवर आहे. हे आज मी बघितलेलं आहे. आणि म्हणून निलेशजी, मी 50 कोटीच सांगितलंय. आज साहेब उशिरा इथे येत आहेत, कदाचित श्रीनगरवरनं याला त्यांना उशीर झाला असेल, पण मी खात्रीलायक सांगतो, आज उशिरा आलेल्याचं प्रायश्चित्य करोडो रुपयाचा निधी, विकास निधी तुम्हाला शिंदे साहेब देतील आणि या सिंधुदुर्गातनं पुन्हा एकदा मुंबईला जातील. कारण शेवटी सभा कुठच्या मानसिकतेतनं घेतली, सभा कशासाठी घेतली, सभा घेण्यासाठी तुम्ही किती मेहनत केलेली आहे हे सगळं शिंदे साहेबांना माहिती आहे. आणि म्हणून काही लोक त्या फेसबुकवर असेल, सोशल मीडियावर असेल, काही गोष्टी आता उद्या टाकतील. पण मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. आज एक सिद्ध झालेला आहे, या सिंधुदुर्गामध्ये सगळ्यात मोठा जर पक्ष कुठचा असेल तर तो दीपकभाई केसरकर आणि निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना हा पक्ष आहे. आणि हे निलेशजींनी आज सिद्ध करून दाखवलेलं आहे. दीपकभाई देखील आजारी असल्यामुळं येऊ शकले नाहीत. हे जाणीवपूर्वक मी का बोलतोय, नाही तर उद्या दीपक केसरकर निलेश राणे यांच्या सभेला उपस्थित नाहीत. निलेश राणेंनी सन्मानपूर्वक निमंत्रण, संपर्क मंत्री म्हणून मी देखील सन्मानपूर्वक निमंत्रण हे माननीय दीपकभाईंना दिलेलं होतं. परंतु त्यांच्या आरोग्याच्या अडचणीमुळं ते या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. हे देखील मला प्रामाणिकपणाने इथं नमूद केलं पाहिजे. आणि विकासाची जी कामं आहेत, नगरपालिकेला पैसा द्यायचा असेल, MMR DA मधनं काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, MSRDC मधनं काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, झोपडपट्टी पुनर्वसन मधून काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, या सगळ्या निधीची जबाबदारी माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतील. आणि निलेशजी, आम्ही सगळे मंत्रिमंडळातले सहकारी, माझ्याकडे उद्योग विभाग आहे, हक्कानं तुम्ही मला वाटेल ते सांगा. आज आरोग्य विभाग प्रकाश आंबेडकरांकडे आहे, ते देखील आपले सहकारी आहेत, ते देखील तुम्हाला मतदान करणार आहेत. ते आपल्या शेजारच्याच जिल्ह्यातनं निवडून आलेत, त्यांचं लक्ष देखील या सिंधुदुर्गावर आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.